हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल DS ब्युटी टिप्स. फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे आपण ओपन पल्लू म्हणजे आपलं जे शोल्डरवरचा म्हणजे जो पदर आहे तो आपण पिनअप न करता कशा प्रकारे सोडून छान अशी साडी नेसू शकतो हे मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. चला तर बघूया. इथे मी जी पहिली स्टेप आहे ती करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी स्टेप म्हणजे आपला जो पदर आहे तो असा पुढून मागे घेऊन व्यवस्थित आपल्या डाव्या खांद्यावरती टाकून घ्यायचा आणि आपल्याला जेवढी उंची हवी आहे म्हणजे आपल्या पदराची जेवढी आपल्याला उंची हवी आहे त्यानुसार आपण पदर ॲडजस्ट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी एवढी उंची ठेवलेली आहे. त्यानंतर जी काही आपली साडी आहे किंवा जो पदर आहे तो व्यवस्थित असा एकसारखा येण्यासाठी मी तुम्हाला पुढे कशा पद्धतीने साडी नेसायची हे दाखवते आहे. तर अशा पद्धतीने मी तोपर्यंत पदर असा पूर्ण वरती घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर पदराच्या आतील जो काठ आहे तो असा मी व्यवस्थित पुढे घेतलेला आहे डाव्या बाजूने आणि इथे असा हा काठ तोपर्यंत खोचून द्यायचा. आता नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे आपण आपल्या या प्लेट्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित छान थोड्या ब्रॉड अशा प्लेट्स करून घेते आणि ही साडी लाईट वेट असल्यामुळे छान अशा व्यवस्थित प्लेट्स येत आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता काय करायचं आहे, आपण व्यवस्थित निऱ्या अरेंज करून घ्यायच्या प्रथम आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, जो आपला पदर आहे तो थोडासा आपल्या उजव्या हातावर टाकून घ्यायचा आणि जे खोचलेलं होतं आपण डाव्या बाजूला ते देखील सोडून द्यायचं आणि आपल्या निऱ्या व्यवस्थित प्लेट्स किंवा आपल्या निऱ्या अगदी व्यवस्थित छान अशा अरेंज करून घ्यायच्या अशा पद्धतीने. आणि छान अरेंज करून झाल्यानंतर आपण त्या निऱ्या असा व्यवस्थित खोचून घ्यायच्या. तर बघा, मी अशा पद्धतीने एक एक निरी व्यवस्थित करत आहे आणि आता मी सगळ्या निऱ्या व्यवस्थित अरेंज झाल्यानंतर छान असं खोचून घेत आहे. तर आपली जी उंची आहे पायाच्या किंवा साडीची पायापर्यंतची ती व्यवस्थित बघून घ्यायची आणि त्या लेवलने खोचून घ्यायचं. तर आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जी माझ्या डाव्या हातामध्ये जो काठ आहे साडीचा तो मी कशा उजव्या हातामध्ये देते बघा तुम्ही. निऱ्यांच्या आतील बाजूने असे स्पेस असते तर त्यातून तो उजव्या हातामध्ये द्यायचा. अशा प्रकारे दोन्हीकडे तो व्यवस्थित आला पाहिजे आणि नंतर तो आपल्या पेटीकोटमध्ये खोचून द्यायचा. तर अशा पद्धतीने झाल्यानंतर आपण आपला जो पदर आहे तो व्यवस्थित खांद्यावरती टाकून सिक्युअर करून घ्यायचा सेफ्टी पिनने. आणि जी काय आपली साडीची बॉर्डर जर असेल जास्त मोठी तर तुम्ही अशा पद्धतीने साडीचा जो पदर आहे तो छान असा व्यवस्थित करू शकता. आणि तुम्ही बघू शकता की जो माझा पदराचा जो काठ आहे, खालचा जो काठ आहे तो असा खालीवर अजिबात झालेला नाही आहे. एकसारखा दोन्ही काठ एकसारखे आलेले आहेत. किंवा काही वेळेला काय होतं की मागचा जो काठ आहे कोपरा आहे तो काही वेळेला वरती जातो आणि पुढचा जो काठ आहे किंवा जो कोपरा आहे तो खाली लोळतो. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता माझी छान अशी व्यवस्थित साडी नेसून झालेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण इथे देखील पिनअप करू शकतो, तुम्हाला जर कॅरी करायला अवघड जात असेल तर. अशा पद्धतीने जर साडी नेसाल तर तुम्ही अगदी छान दिसू शकता आणि तुम्हाला देखील अगदी व्यवस्थित साडी कॅरी करता येईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि DS ब्युटी टिप्स चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.